नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये आज आपण पाहणार आहोत आंब्याची आईस्क्रीम आणि त्यासाठी लागणारं आणि साहित्य बघू. हॅलो, नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आंब्याची आईस्क्रीम आणि त्यासाठी लागणारं साहित्य हा आंबा कटिंग करून घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर, एक पेला दूध आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. चला मग आता कृती करू. आपण आंब्याचे काप हे मिक्सरला लावून घेऊया आणि त्याची बारीक प्युरी करूया. यात आपण मिक्सरला लावून घेऊया. ही आंब्याची प्युरी तयार झालेली आहे. बघा, अशी स्मूथ करून घ्यायची. ती आपण बाजूला ठेवूया. आता आपण कॉर्नफ्लोअर घेतलं आहे, त्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि हे आपण त्याचं लिक्विड करून घ्यायचं आहे. आपण पॅन तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हे दूध घालू. ते ढवळून घेऊ. त्यामध्ये साखर, घातली आहे, ती पण आता चांगली ढवळून घेऊया. ही साखर विरघळली की आपण हे कॉर्नफ्लोअरचं दूध केलेलं आहे त्यामध्ये ओतूया आणि ते आता चांगलं ढवळून घेऊ. हे ढवळत राहायचं सारखं, ते मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत. हे बघा, हे मिश्रण आता घट्ट झालं आहे. त्यामध्ये आपण आंब्याची प्युरी टाकू आणि ती पण चांगली ढवळून घेऊया. हे मिश्रण चांगलं घट्ट होत आलं आहे.
एका बाजूने सुटायला लागलं की आपण गॅस बंद करूया. आता मिश्रण घट्ट होत आलं आहे. आपण गॅस आता बंद करू. हे मिश्रण आता आपलं हे बघा व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि ते आपण गार करून घेतलेलं आहे. ते आता आपण डब्यात भरून घेऊया. हे असं डब्यात भरून घेतलेलं आहे. हे आता आईस्क्रीम आपण डब्यामध्ये भरलेलं आहे. आता हे आंब्याचे काप हे आपण त्यामध्ये टाकूया आणि मिक्स करूया, म्हणजे ते खातेवेळी जरा छान लागतील. हे आता आपण व्यवस्थित प्लेन करून घेऊया. त्यावरती हे प्लास्टिकची पिशवी लावायची आणि वरती झाकण लावून घेऊया. ही बघा, ही आईस्क्रीम छान तयार झालेली आहे. ही आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. ही बघा. ही बघा, ही आपली आईस्क्रीम मस्तपैकी तयार झाली आहे. चला मग खायला या. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.